दुपारची वेळ होती. माधवची बस डेपोत जरा धावपळ सुरू होती. त्याची बस नेमकी कोणत्या फलाटावर लागणार होती याची तो काउंटरवर माहिती घेण्याचा प्रयत्न करत होता. पण तिथे गर्दीच एवढी होती की त्याला कोणाला काही विचारताच येत नव्हतं. त्यात मागून लोक बोचकी घेऊन उगाचच धक्काबुक्की करत होती. आधी सूर्य डोक्यावर आग ओकत होता. मरणाचं गरम होत होतं. घामाच्या धारा वाहत होत्या आणि अशात ही माणसं घामाने ओली चिंब चिकटून धक्काबुक्की करत होती. वैतागून माधव जरा बाजूला सावलीत जाऊन थांबला. त्याने त्याच्या हातातील एक आणि खांद्यावर अडकवलेली दुसरी अशा 2 बॅगा खाली ठेवल्या. एरवी एकट्याला त्याला प्रवास करताना काही वाटलं नसतं, पण आज तो त्याच्या फॅमिलीसोबत गावाला जायला आला होता. माधवने टाचा वर करून त्याची बायको आणि मुलं तिथे जागेवरच आहेत ना याची खात्री करून घेतली. माधवसोबत त्याची बायको, त्याची 2 मुलं आणि त्याच्या बहिणीची 1 मुलगी असे एकूण 5 जण प्रवास करणार होते. शाळांना उन्हाळी सुट्टी लागली होती म्हणून ते सुट्टीत त्यांच्या गावी जाणार होते. ते तिथे एका बाकडावर बसून त्याने घेऊन दिलेल्या कलिंगडाच्या फोडी खात होते. माधवने खिशातला रुमाल काढला आणि त्याने त्याच्या कपाळावरचा घाम टिपला. तेवढ्यातच तिथे एक वृद्ध माणूस आला. असेल साधारण 65 ते 70 या वयातला. तो माधवकडेच पाहत होता. आधी तर तो माधवला कोणी गरीब किंवा भिकारीच वाटला, म्हणून माधवने त्याकडे जरा कानाडोळाच केला आणि त्याच्या बॅगा अलगद स्वतःच्या जवळ ओढून घेतल्या. ते त्या माणसाच्याही लक्षात आलं. तो मनाशीच हसला. पोरा, खैसर जाऊचा हा तुका? त्या माणसाने माधवला विचारलं. आता ह्याला काय करायचंय? मी कुठे जाणार ते? माधव मनातल्या मनातच म्हणाला. आधीच तो वैतागला होता. माधवने त्याच्याकडे न पाहताच त्याला जरा रागातच अमुक एका गावाचं नाव सांगितलं. अरे ती एसटी तर थैसर कधीची लागली हा. तशी माधवची नजर झटकन त्या माणसाकडे वळली. कुठे कुठे लागली आहे? ती काय थय? चल, माका पण त्याच गाडीन जाऊचा हा. माधवने पटकन त्याच्या दोन्ही बॅगा उचलल्या. माधवला स्वतःचाच राग आला होता. त्या माणसाशी तो मगाशी कसा वागला होता, पण प्रत्यक्षात तो वृद्ध त्याची मदतच करत होता. तू एकटो हस की तुझ्या फॅमिली सोबत इलस? त्या माणसाने माधवला विचारलं. नाही आजोबा, एकटा नाही, माझी फॅमिली आली आहे सोबत. जरा 1 मिनिट हा, मी त्यांना घेऊन येतो. असं म्हणत माधव 4 पावलं पुढे जाऊन त्याच्या बायकोला हाका मारू लागला. अगं चल लवकर, तिथे आपली बस लागली आहे. माधवच्या बायकोनीही माधवला हात करत येते असं खुणावलं. तसा माधव मागे वळला. पाहतो तर काय, तो वृद्ध त्या गर्दीत कुठे गायब झाला होता. माधव त्याला इथे तिथे पाहू लागला. काय हो, कुणाला शोधताय? माधवची बायको पाठून माधवला म्हणाली. अगं ते आजोबा. आजोबा? कोण आजोबा? जाऊ दे, नंतर सांगतो तुला. आपली गाडी लागलीये तिथे, चल लवकर. माधवने पाहिलं, तिथे खरोखरच त्यांची गाडी लागली होती. तसे ते मुलांना घेऊन गाडीत चढले. एसटी पूर्ण भरत आली होती. आधीच गर्मीने सगळे वैतागले होते. त्यात यांना मिळालेल्या 5 सीटा या सगळ्यात शेवटच्या होत्या. माधवची बायको माधववर जरा रागावलीच होती. अखेर सगळ्या रुसव्या फुगव्यात साधारण 5-5:30ला त्यांची गाडी एकदाची सुरू झाली. गाडी सुरू होऊन काहीच मिनिटं झाली असतील, तोच एक माणूस माधव जवळ आला. माधवची नजर समोर गेली. पाहतो तर ते मगाचेच आजोबा होते. अरे आजोबा, तुम्ही? आणि मगाशी असे अचानक गायब कुठे झाला होता? माका थोडी बसूक जागा मिळत काय? हो या ना, बसा. माधवने त्यांना जरा सरकून बसायला जागा करून दिली. थैसर एक खेळणीवालो दिसलो माका. म्हटले शहरातून गावी जाते तर नातीक छोटासा एखादा खेळणा घेऊया. आजोबांनी त्यांची पिशवी वर ठेवली आणि ते माधवच्या बाजूला येऊन बसले. ते आजोबाही योगायोगाने माधवच्याच गावचे निघाले. ते माधवच्या आजोबांना चांगलेच ओळखत होते. संध्याकाळची हळूहळू रात्र होऊ लागली. माधव आणि त्या आजोबांची एव्हाना चांगलीच ओळख झाली होती. त्यांची गाडी रात्री उशिरा एका ठिकाणी जेवणासाठी थांबली. आजोबा काही गाडीतून खाली उतरली नाहीत. त्यांनी घरूनच काहीतरी सोबत आणलं होतं. 15-20 मिनिटांनी गाडी पुन्हा एकदा सुरू झाली. मुलं दोन्ही बाजूंच्या खिडकीजवळ बसली होती, पण शेवटच्या सीटच्या खिडक्या ह्या आकाराने अर्धवटच असतात. त्यामुळे खिडकी असूनही
त्याची त्यांना नीट मजा अनुभवता येत नव्हती. त्यात पाठच्या सीटवर बसणारे हादरे फारच भयंकर होते. आजोबांनी त्या मुलांकडे पाहिलं. ती या प्रवासाला अक्षरशः कंटाळली होती. म्हणून आजोबा त्यांना म्हणाले, तुम्हाला भूताची गोष्ट ऐकायची आहे का? भूताची गोष्ट? हो हो, ऐकायची आहे मला. हो हो, मला पण. माधवची बायको माधवकडे रागात बघू लागली. पण माधवने इशाऱ्यानेच तिला शांत राहायला सांगितलं. मागच्याच वर्षाची ही गोष्ट. आपण आता ज्या मार्गात चाललो ना, त्याच मार्गात घडलेली. गावात जाऊक लोकांची ही जत्रा होती. प्रायव्हेट गाडी, एसटे सगळी भरून जात होती. काही लोक मग मिळतील त्या गाडीत बसून गावचो रस्तो धरत होती. असेच काही लोक सामान नेणाऱ्या टेम्पोसून प्रवास करत होते. टेम्पो तसं छोटोच होतो, पण त्यात वजनापेक्षा जास्त लोक चढली. रात्रीचो काळोकुट्ट अंधार. त्या अंधारातून तो टेम्पो सुसाट वेगात चाललेलो. अचानकच समोरसून एक मोठो सामान घेऊन येणारा ट्रक इलो. त्याका वाचवता वाचवता टेम्पोवाल्यान जोराचो ब्रेक मारल्यान. पण जादा वजनान टेम्पो उलटलो आणि त्यात दरीत जाऊन पडलो. त्यात बरीचशी लोका मेली. काही तर कोणा कधी गाऊकच नाही. पण हो, त्यातील काही लोक अजून पण या रस्त्यावर भूत बनून फिरतात. गोष्ट सांगत असताना त्या आजोबांचे हावभाव पूर्णपणे बदलून गेले होते. ते अचानकच ओरडले, तो बघा म्हातारो, रस्त्यावर उभो हा. तशी मुलं घाबरून जोरजोरात ओरडू लागली, रडू लागली. अहो आजोबा, नको. मुलं घाबरलीत बघा किती. माधव जरा रागातच म्हणाला. तेव्हा अचानकच त्यांची एसटी एक मोठा झटका लागून रस्त्यात अचानकच थांबली. काय झालं? गाडी अशी मध्येच का थांबली? झोपलेले सर्व प्रवासी एक एक करून जागे झाले. ते एकमेकांना नेमकं काय झालं याबद्दल विचारू लागले. तसा कंडक्टर म्हणाला, गाडी बंद पडली आहे. अरे यार, सगळ्या प्रवाशांची कुजबूज सुरू झाली. काही प्रवासी तर डोळे चोळत एसटीतून खाली उतरले. माधवच्या मुलालाही लघवीला जायचं होतं, म्हणून माधवही त्यांना घेऊन खाली उतरला. बाबा इथे नको, तिथे जाऊ. खाली जवळपास सगळेच प्रवासी असल्यामुळे तो माधवला घेऊन थोड्या पुढे अंधारात गेला. तिथून जाताना माधवची नजर एसटीत आत गेली. ते आजोबा तिथे आत एकटेच बसून होते. जणू त्यांना बाहेर यायला भीती वाटत असावी. त्या आजोबांनी सांगितलेली गोष्ट माधवच्या डोक्यात अजूनही फिरत होती. माधव त्याच्या मुलाला घेऊन एका झाडापाठी गेला. तिथे फारच विचित्र वाटत होतं. एक वेगळीच भयान शांतता होती तिथे. माधव आजोबांनी सांगितलेली भूतं तिथे कुठे दिसत तर नाहीत ना याची खात्री करत होता. तोच त्याला तिथल्या दरीतून कावळ्यांचे आवाज ऐकू येऊ लागले. जवळपास 20 ते 25 कावळे तिथून उडत वर आकाशात गेले. माधवसाठी हे सगळंच फार गूढ होतं. लोकांपासून दूर अंधारात एकटं थांबणं माधवला योग्य वाटलं नाही. तो लगेचच त्याच्या मुलाला घेऊन एसटी जवळ आला. काही वेळात त्यांनी गाडी चालू केली आणि सगळ्याच प्रवाशांनी एक सुस्कारा सोडला. एक एक करून सगळे प्रवासी एसटीत चढले होते. पण ते आजोबा, ते तर एसटीत कुठेच दिसत नव्हते. आजोबा कुठे आहेत? माधव एसटीत त्या आजोबांना शोधू लागला. काय गडबड चालली आहे? कोण आजोबा? कंडक्टर पाठी येत माधवला विचारू लागला. माधवने त्यांचं वर्णन त्यांना सांगितलं. तेव्हा कंडक्टर जे बोलला ते ऐकून माधवच्या शरीरातून भीतीची एक लहरच गेली. असे कोणतेही आजोबा या एसटीत चढले नाहीत. ही बघा आजच्या प्रवाशांची लिस्ट. बघा, सगळेच्या सगळे प्रवासी इथे आहेत. कशाला उगाच टाइमपास करताय? आधीच बराच लेट झालाय गाडीला. तो कंडक्टर अजून बरंच काही बोलून गेला, पण माधवला पुढचं काही ऐकूच आलं नाही. तो स्वतःच्या विचारांत हरवला होता. तो तसाच पाठच्या सीटवर आला. काय झालं बाबा? ते आजोबा नाही आलेत? माधवकडे त्याच्या मुलाने विचारलेल्या या प्रश्नाचं काहीच उत्तर नव्हतं. त्याने वर सामानाच्या कप्प्यात हात घातला. तिथे त्या आजोबांनी ठेवलेली पिशवी तशीच होती. त्याने आत पाहिलं तर त्यात एक बाहुली होती. माधव ती पिशवी घेऊन जागेवरच येऊन बसला. अख्खी रात्र तो तसाच जागाच होता.
सकाळी त्यांची गाडी त्यांच्या गावी पोहोचली. माधव त्याच्या फॅमिलीसोबत त्याच्या घरी गेला, पण तिथेही त्याचं मन लागेना. तेवढ्यात त्याला त्या आजोबांचं बोलणं आठवलं. त्यांनी बोलता बोलता माधवला त्यांच्या घराबद्दल सांगितलं होतं. माधव लगेचच तयारी करून त्या आजोबांच्या घरी जायला निघाला. त्याला त्यांचं घरही मिळालं. तिथे त्यांची बायको, मुलगा, सून आणि नात राहत होते. त्यांचा मुलगा माधवला सांगू लागला, काय सांगू दादा, ते गेल्या वर्षी मुंबईला गेले होते. ते ज्या नातेवाईकांकडे थांबले होते तिथून ते परत गावी जातो असं सांगून निघाले आणि कुठे गायबच झाले. आम्ही 6 महिने त्यांना बरंच शोधलं. सगळी हॉस्पिटलं, पोलीस चौकी, सगळीकडे विचारपूस केली आम्ही. हे सांगत असताना तो भावूक झाला होता. आम्ही अजूनही हार मानली नाही. आम्ही अजूनही त्यांना शोधतोय. पण का हो, तुम्ही अचानक त्यांबद्दल असं का विचारताय? दिसले का ते कुठे तुम्हाला? माधवने त्याच्या कपाळावर हात ठेवला. तो विचार करू लागला, ह्यांना सगळं सांगावं की नको? काल प्रवासात भेटलेले आजोबा हे खरंच तेच आजोबा होते की ते? आणि त्यांनी सांगितलेली ती भूताची गोष्ट, ती सगळी गोष्ट त्यांचीच तर नव्हती ना? तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.